मालेगावच्या चंदनपुरीतल्या प्रसिद्ध खंडेराव महाराज मंदिर प्रांगणामध्ये शिवधर्म ग्रुपतर्फे दीपोत्सवानिमित्तानं रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातल्या शाळकरी मुली युवती महिलांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. सीमेवर जवान, कोरोना प्रबोधन, स्वच्छ ग्राम, लेख वाचवा, लेख शिकवा, वाघ वाचवा, राजमाता जिजाऊ शिवबा अशा विविध आकर्षक रांगोळ्या त्यांनी रेखाटल्या. नाशिकच्या देवळ्यामध्ये एक दिवा महाराजांसाठी या संकल्पनेतून शिवस्मारक परिसरामध्ये 3000 दिवे प्रज्वलित करत अनोखा दीपोत्सव साजरा केला. देवळ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या भव्य अश्वारूढ पुतळा दिव्यांनी उजळून निघाला. दीपोत्सवाचं हे पहिलंच वर्ष असून या उत्सवासाठी देवळा शहर आणि तालुक्यातून शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मालेगावच्या जनाधिकार रक्षा मंचतर्फे लक्ष्मीपूजनानिमित्त एक पणती शहीदाच्या स्मरणासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. मालेगावच्या मोसम पुलावर असलेल्या शहीद तीर्थ रणगाडा युद्ध स्मारकावर 251 दिव्यांची सजावट करत दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वीर जवान तुझे सलाम, वंदे मातरमच्या जयघोषानं मोसम पूल परिसर दणाणून गेला. आमदार रोहित पवार यांच्या बारामतीमधल्या पिंपरी इथल्या निवासस्थानी लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार रोहित पवारांच्या पत्नी आणि कुटुंबातील अन्य सदस्य उपस्थित होते. आमदार रोहित पवार यांच्या घरी दीपावलीनिमित्त बनवण्यात आलेला किल्ला हा त्यांच्या मतदारसंघातल्या खरडा इथल्या शिवपठण किल्ल्याची प्रतिकृती आहे. या किल्ल्यावर आमदार रोहित पवार यांनी देशातला सर्वात मोठा स्वराज्य ध्वज उभारलाय. कोरोनाने वाट लावली, पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झाला, दिवाळखोर व्हायची वेळ झाली, धंद्यांना पूर्ण नुकसान झालेलं आहे. तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनानं उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प झी 24 तासचा.